गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. मी फार लहान कार्यकर्ता आहे. पवार साहेब देशाचे नेते आहेत त्यांच्या पक्षासाठी. तर त्यांनी का म्हणून असं केलं हे त्यांनाच माहीत. पण अजित पवार सोडून ते अध्यक्ष राहावे असं बहुतेक सगळ्यांनाच वाटतं. कालच्या एकंदरीत सन्मान्य अजित पवारांच्या वागणुकीवरून त्यांनाच पवारसाहेब अध्यक्ष नको आहेत आणि बाकी सगळ्यांना हवेत असं एक चित्र काल होतं जे आम्हाला मीडियामध्ये आम्हाला बघायला मिळालं. पण ते राहतात अध्यक्ष म्हणून किंवा खरोखरच निवृत्त होतात हा सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.